बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. चर्चेला सुरुवात करा. काय वाचायचं? महाराष्ट्र शासनानं नुकताच राज्याचा अर्थसंकल्पाने आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. 5 नंतर तो वाचल्यानंतर सभापती महोदय, सगळ्यांची नाव आहे. या सरकारचा अपयशाचा सबळ पुरावा अजून काय असू शकत नाही. हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर मला एकच वाक्यात त्याचा उल्लेख करावा लागेल. सोन्याचं पाणी दिलेला दागिना, म्हणजे तो दिसताना दागिना अत्यंत चांगला दिसतो, परंतु जवळ गेल्यानंतर बघितल्यानंतर तो सोन्याचं पाणी दिलंय का असं पाणी दिलेलं आहे हे लक्षात येते. स्वयंपाकघरात भांड्याचा आवाज आहे परंतु स्वयंपाक नाही, अशी अवस्था या बजेटची सभापती महोदय या ठिकाणी आहे. कारण की आज या राज्याचे स्थूल उत्पन्न जीएसडीपी 51 लाख कोटी आणि विकासाचा दर 7.9%. या अर्थसंकल्पात एकूण 7,69,467 कोटी रुपये प्रस्तावित आहेत. 2047चं जे स्वप्न दाखवलं जातं त्यात 2047ला राज्याची अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन होईल असा रोडमॅप दिलेला आहे. शेतकरी कर्जमाफी, गावातील रस्ते, सिमेंटचे स्टार्टअप, युनिकॉर्न यावर बरेच या अर्थसंकल्पात सभापती महोदय बोलले गेलेलं आहे. विकासाचे तुम्ही 3 टप्पे सांगितले आणि 2047 पर्यंत हे टप्पे गाठण्यासाठी या ठिकाणी काय केलं पाहिजे याची माहिती सरकारनं दिली असती तर बरं झालं असतं. कारण $5 ट्रिलियन हे आकडेवारी बघितल्यानंतर सभापती महोदय नेमका हा विकास कशा पद्धतीने होणार आहे ही शंका येते. आणि हे विचारण्यामागचं कारणच एवढं आहे कारण की सरकारच्या येलो बुकमध्ये राजकोषीय धोरणमध्ये पुढील वर्षाच्या 26-27च्या विकासाचा दर हा 7.4% या ठिकाणी दाखवलेला. अर्थव्यवस्थेचा आकार 54 लाख कोटी प्रस्तावित केलेला आहे आणि मग $5 ट्रिलियन आपण इकडे चर्चा या ठिकाणी करतो. मुळात विकासाचा दर पुढच्या जो प्रोजेक्शन आहे ते 2% कमी या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. यातूनच निश्चितपणे उद्याचं भविष्यकाळ आम्हाला दिसते. परंतु मला या मागची कारणं काही सांगायची आहेत. विकासाचा दर 6% कमी होण्यामागचा आंतरराष्ट्रीय अस्थिर घडामोडी, युद्ध, टॅरिफ, केंद्र सरकारनं अर्थव्यवस्थेची मोजमापाची बदललेली पद्धत, बेस इयर हे केंद्र शासनाने 22-23 या ठिकाणी केल्यामुळं मेथड बदललेली आहे. सर्व्हिस सेक्टरला वेटेज वाढवलेलं आहे, IT ला वेटेज दिलेलं आहे. त्यामुळे यामध्ये प्रचंड प्रमाणात आपला या सगळ्या गोष्टी घडत आहेत. रुपयाची होत असणारी घसरण, त्याचबरोबर माझी सरकारला विनंती आहे की मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक्स अँड प्रोग्राम इम्प्लिमेंटेशननं नवीन मेथड दिलेले आहे ज्याची अंमलबजावणी या वर्षीच्या एप्रिलपासून होणार आहे. त्याचे फॉर्म्युले दिलेले आहेत. ते लावून या अधिवेशनामध्ये रिवाइज्ड या ठिकाणी जीएसडीपीचे आकडे आपण सांगणार आहात का? त्यातून खऱ्या अर्थानं जीएसडीपी नेमकी काय ही आपल्या लक्षात येईल. महसूल तूट सभापती महोदय, सोप्या भाषेत सांगायचं झालं सभापती महोदय, निरंजन डावकरे जरा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सभापती महोदय, घर चालवण्यासाठी मिळणारा पगार कमी पडतोय आणि रोजच्या किराण्यासाठी कर्ज काढावं लागतंय. अशी अवस्था या शासनाची या ठिकाणी. कारण की आकडे काय सांगतात, 2023-24 मध्ये तूट 13,000 कोटी रुपये होती. 25-26 मध्ये ही तूट सभापती महोदय 45,000 कोटीवर पोहोचलेली. 23-24 ची तूट 13,000 कोटीवरनं 45,000 कोटीवर या ठिकाणी पोहोचलेलं आहे. 23-24च्या अर्थसंकल्पात महसुली तूट 0.01% म्हणजे 400 कोटी कमी करू असं सभागृहाला सांगितलं होतं. परंतु आता ही तूट जीएसडीपीच्या 1% सभापती महोदय या ठिकाणी पोहोचलेले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.